हे गाणं जेव्हा आम्ही रेकॉर्ड केलं तेव्हा जेव्हा सिद्धनाथनी मला चाल ऐकवली होती ती इतकी आवडली की आम्ही डिसाईड केलं की हे गाणं आपण कुठेतरी मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये कुठेतरी हे नक्कीच लवकरात लवकर आपण हा अल्बम रिलीज झाल्यावर त्याच्या मागे लागूया की आपण कुठेतरी ते गाणं रेकॉर्ड करूया दुसऱ्या एका लँग्वेजमध्ये सुद्धा. इतकं गोड कंपोजिशन आहे आणि तुम्हाला निश्चित आवडेल. तर जरूर हा अल्बम ऐका आणि मी तुमच्या प्रतिक्रियांची पण वाट बघते. सो जस्ट एन्जॉय दिस अल्बम. थँक्यू सो मच. आणि एक विशेष गजाल कितें की म्हळ्यार एक्चुअली म्हजें रिंगींग टॉन मंगळुराच्या शहरांत एक चेडूं दाखयलां. हें आयकून सडावत मँगलोरांत ऑलमोस्ट 90% रिंगींग टॉन मंगळुराच्या शहरांत एक चेडूं दाखयलां. इट्स रियली वंडरफुल. मस्त खुशी जाता. तशेंच सिद्धनाथ भुंयावाचे सडावत सगळे सॉंग्स थंय डान्साक तांणी कोरियोग्राफी करतात. कोंकणी शोज जावन इवन गल्फांत 2-3 घडे आयकलां सिद्धनाथ भुंयावाचे तो सॉंग्स तांणी यूज करतात. इट्स व्हेरी कम्फर्टेबल टू डान्स ऑल्सो. 8 नोव्हेंबरला रवींद्र भवन 5:30 वाजता. आणि ह्या अल्बममध्ये माझं सुद्धा एक सुंदर गाणं आहे जे मी नुकतंच रेकॉर्ड केलं. साईश पाळंदीकर यांनी लिहिलेलं गाणं आणि सिद्धनाथचं म्युझिक. अतिशय सुंदर कंपोजिशन, अतिशय सुंदर शब्द आणि व्हेरी इमोशनल सॉन्ग. इट्स अ सॅड सॉन्ग आणि आय वुड लाईक टू से दॅट दिस इज वन ऑफ माय बेस्ट सॉन्ग ऑफ माय करियर. गाताना खूप मजा आली आणि हेच गाणं मी 8 तारखेला अनप्लग्ड गाणार आहे. त्यामुळे तुम्ही याला विसरू नका. रवींद्र भवनला 5:30 वाजता 8 नोव्हेंबरला.